तर याच संपूर्ण प्रकारावर ऑक्सिजन गळतीच्या घटनेवर गृहमंत्री अमित शहा यांनी देखील ट्विट करत हळहळ व्यक्त केली आहे. नाशिकमधील रुग्णालयातील प्राणवायू गळतीच्या अपघाताची बातमी ऐकून मी दुःखी झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणतायत. ज्यांनी या दुर्घटनेत आपले प्रियजन गमावले त्यांच्या या अतुलनीय नुकसानीबद्दल मी मनापासून संवेदना व्यक्त करतो असं गृहमंत्र्यांनी ट्विटमध्ये लिहिलंय. इतर सर्व रुग्णांच्या कार्यक्षमतेसाठी मी देवाला प्रार्थना करतो असाही उल्लेख अमित शहा यांनी त्यांच्या ट्विटमध्ये केलाय.